नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट बोर्ड वर्ग 6वा इंग्रजी मीडियम विषय गणितच्या सराव संच 10च्या पुढच्या प्रश्नामध्ये आपलं स्वागत आहे. ओके, तर या ठिकाणी आता आपण बघितलेलं आहे की आतापर्यंत आपण ऍडिशन केलेले होते. ओके, अँड दॅट वॉज आवर लास्ट सोल्युशन हिअर. आता या ठिकाणी आपण काय करणार, तर पुढचा प्रश्न जो आहे आपल्याला तो म्हणजे सबस्ट्रॅक्ट करायचा. आता आधीच्या क्वेश्चन मध्ये आपण ऍड केलं होतं, आता इथे सबस्ट्रॅक्ट करणार आहोत. तर 3 1/3 मायनस 1 1/4 हा आपला पहिला प्रश्न आहे. 3 1/3 मायनस 1 1/4. तर मागे सांगितलेल्याप्रमाणेच यामध्ये सुद्धा आपल्याला 3 × 3 प्लस 1 डिवायडेड बाय 3. तर मध्ये इथे मायनस साईन आहे, मग हा मायनस साईन आपण इथे ठेवायचा. त्याचप्रमाणे 4 खाली आणि इथे असणार आहे आपलं 4 × 1 प्लस 1. मग आपला आन्सर किती येत आहे, तर 9 + 1 डिवायडेड बाय 3 मायनस 4 + 1 डिवायडेड बाय 4. आपला आन्सर येत आहे 10/3 मायनस 5 डिवायडेड बाय 4. तर हे येईल 10 × 4 डिवायडेड बाय 3 × 4 मायनस 5 × 3 डिवायडेड बाय 4 × 3. मग आपला आन्सर येत आहे 40 डिवायडेड बाय 12 मायनस 15 डिवायडेड बाय 12. ओके, याच्या नंतरची स्टेप काय असेल, तर आपल्याला माहिती आहे डिनॉमिनेटर आपले कसे आहेत, आता सेम आहेत. मग आपण आता 40 मायनस 15 डिवायडेड बाय 12 असं केलं तर आपल्याला भेटणार 25 डिवायडेड बाय 12. याला आपण सॉल्व्ह केलं तर आपल्याला भेटणार 2 1/12. ओके, हे आपलं झालेलं आहे उत्तर. पुढचा प्रश्न म्हणजे 5 1/2 3 1/3. ओके, आता हे सॉल्व्ह कसं करायचं, तर सांगितल्याप्रमाणेच आपल्याला 5 चं मल्टिप्लिकेशन 2 सोबत प्लस 1 डिवायडेड बाय 2. इकडे काय होणार, मग 3 चं मल्टिप्लिकेशन 3 सोबत प्लस 1 डिवायडेड बाय 3. मग काय होणार, तर 5 × 2 काय होईल 10 प्लस 1 डिवायडेड बाय 2 मायनस 9 प्लस 1 डिवायडेड बाय 3. मग 11/2 मायनस 10/3 हे आपलं उत्तर आहे. आता इथे आपल्याला डिनॉमिनेटर वेगळे दिसत आहेत. मग आपण आता 2 × 3 × 3 खाली 3 नी आणि वरती 3 नी मल्टिप्लाय करायचं. इथे आपण आता 3 आहे तर 2 नी मल्टिप्लाय करायचं. खाली 2 नी मल्टिप्लाय केलं तर वर सुद्धा 2 नी मल्टिप्लाय करायचं. मग इथे 11 आहे आणि इथे 10 आहे तर इथे 3 आहे. मग आपला आन्सर काय येणार 6 33. या ठिकाणी येणार 26. ओके, मग पुढचं काय होणार, तर 33 मायनस 20 डिवायडेड बाय 6. डिवायडेड बाय 6. मग 13 डिवायडेड बाय 6 म्हणजेच 5 1/2 मायनस 3 1/3 इज इक्वल्स टू 2 1/6 हे आपला आन्सर येणार. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, 7 1/8 मायनस 6 1/10. तर या ठिकाणी काय होणार, परत आपला 7 चं मल्टिप्लिकेशन 8 सोबत 7 × 8 प्लस 1 डिवायडेड बाय 8 मायनस 6 चं मल्टिप्लिकेशन 10 सोबत प्लस 1 डिवायडेड बाय 10. आता याला जर सॉल्व्ह केलं तर आपल्याला भेटणार 56 प्लस 1 डिवायडेड बाय 8 मायनस 60 प्लस 1 डिवायडेड बाय 10. तर आपलं उत्तर होणार 57 डिवायडेड बाय 8 मायनस 61 डिवायडेड बाय 10. 57 × 5 डिवायडेड बाय 8 × 5 minus 61 × 4 divided by 10 × 4.
285 divided by 40 minus 244 divided by 40 is equals to 285 minus 244 upon 40. आपलं उत्तर येणार 41 divided by 40. ओके. मग याला जर आपण सॉल्व्ह केलं तर आपल्याला काय भेटणार? आपल्याला भेटणार 41 divided by 40. तर 41 जा 40 उरले किती 1. मग आपलं कोशंट येणार 1 by 40. ओके. परत 7 1 by 2 minus 3 1 by 5 म्हणजेच याचं सोल्युशन काय येणार? मग आता 7 into 2 plus 1 divided by 2 minus 3 into 5 plus 1 divided by 5. तर 14 plus 1 divided by 2 minus 15 plus 1 divided by 5. 15 upon 2 minus 16 upon 5. हे आपलं उत्तर येईल. 15 into 5 divided by 2 into 5 minus 16 into 2 divided by 5 into 2. याला जर आपण सॉल्व्ह केलं तर आपल्याला भेटणार 75 divided by 10 minus 32 divided by 10 म्हणजेच 43 divided by 10. आता 43 divided by 10 ला जर मी सॉल्व्ह केलं तर मला भेटणार 4 3 by 10. ओके. तर अशा प्रकारे हा पार्ट इथे जो सेकंड क्वेश्चन आहे आपला तो इथे संपतोय. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.